अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। भावा बहिणीच्या पवित्र नात्यातील महत्त्वपूर्ण असलेला भाऊबीजेचा सण आपल्या लाडक्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी ओवाळणी घालण्यासाठी अनेक भाऊ बहीण या दिवशी एकत्र येत असल्याचं पाहायला मिळालं। एकीकडे असे चित्र असताना बेघर निवारा केंद्रातील अनेक भावांना आपली बहीण कुठे आहे हे देखील माहीत नाही। अशा भावांसाठी जळगाव शहरातील सेवाधर्म परिवार आणि कलासिद्धी फाउंडेशनच्या माध्यमातून भाऊबीजेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते। यावेळी जळगावच्या महापौर जयश्री महाजन यांनी बेघर निवारा केंद्रातील कुटुंबांपासून वंचित असलेल्या आपल्या निराधार भावांना ओवाळणी करत त्यांच्यासोबत फराळ करून आपल्यामधील सामाजिक बांधिलकीचा प्रयत्न केलाय। आज बेघर निवारा केंद्र इथे कलासिद्धी फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि माझ्या सगळ्या महिला मैत्रिणी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझे बंधू आणि माझ्या भगिनी आज भाऊबीजेच्या निमित्ताने या ठिकाणी बेघर निवारा केंद्रातील माझे जे भाऊ आहेत त्यांना बहिणीची प्रतीक्षा आहे, परंतु त्यांना या ठिकाणी प्रत्यक्षात बहीण ही येऊन भाऊबीज ओवाळू शकत नाही, त्या निमित्ताने माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि आम्ही या ठिकाणी भाऊबीजेचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे। त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण रक्ताचं नातं नेहमीच निभवत असतो। आपण भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, भाऊला राखी बांधतो, ओवाळतो, परंतु या माझ्या बेघर निवारा केंद्रातील बंधूंना ओवाळण्यासाठी त्यांच्या बहिणी होण्याचं सौभाग्य आज आम्हाला लाभलेलं आहे आणि भाऊबीज ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमची साजरी होत आहे याचा सार्थ अभिमान मला आहे। त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत फराळाचा सुद्धा आम्ही या ठिकाणी आस्वाद घेणार आहोत। भाऊबीजेची सखाळ मी बेघर निवारा केंद्रातील माझ्या बंधूंच्या सोबत घालवत आहे याचा मला अतिशय आनंद आहे आणि या उपक्रमाचं सुद्धा मी मनापासून कौतुक करते। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।